चेक. चला, या कार्यक्रमाचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. पुन्हा एकदा कोकण साथ लाईव्हच्या संपूर्ण टीमचं उत्स्फूर्तपणे स्वागत करतो आणि आपली रजा घेण्यापूर्वी चालण्यासाठी वाट असते. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश फुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश फुरसंगे 8850 14 11 67. सुस्वागतम आणि अगदी मनापासून स्वागत. कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साथ लाईव्ह आणि दैनिक कोकण साथ प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत आज वैभववाडीमध्ये येण्यात आलं. वैभववाडी शहरामध्ये येण्यात आलं. सायंकाळची वेळ. नवरात्र उत्सव म्हटला की स्त्री शक्तीचा जागर. नवरात्र उत्सव म्हटला की स्त्रीच्या कल्पकतेचा जागर. नवरात्र उत्सव म्हटला की स्त्रीच्या कलागुणांचा जागर. नवरात्र उत्सव म्हटला की महिला भगिनींमधील सुप्त कलेला कुठेतरी वाट निर्माण करून देणं हा जागर. आणि म्हणूनच नवरात्र 9 दिवस नसते तर स्त्रीचा जोपर्यंत आपण सन्मान करता त्यालाच आपण नवरात्र म्हणू शकतो. आणि म्हणून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दुर्गामाता सार्वजनिक उत्सव नवरात्र उत्सव मंडळ वैभववाडीसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे कोकण साथ लाईव्ह कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्हसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी संपूर्ण कोकण साथ लाईव्हची टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. संपादक या चॅनलचे सन्माननीय देवयानी वरसकर मॅडमांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर जाहिरात व्यवस्थापक सन्माननीय समीर सावंत त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पडद्यामागचे कलाकार असतात, सुरुवातीलाच घोषित करतो, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम लाईव्ह दिसत असतो. संपूर्ण जिल्हा नव्हे, राज्य नव्हे, देश नव्हे तर विदेशात सुद्धा हा कार्यक्रम पाहिला जातो. जवळपास 3 लाखाच्या वरती ज्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकसाठी
1,50,000च्या वरती सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या जवळपासही कोणी नाही असा कोकणचा नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साद लाईव्ह. विद्येश धुरीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जो IT विभाग सांभाळतो. अनिकेत नार्वेकरसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, तो सुद्धा IT विभाग समजतो. आणि हे दोन्ही कॅमेरामॅन प्रसाद तळवडेकरसाठी जरा जोरदार टाळ्या, हेच तुम्हाला पोचवणार आहे स्क्रीनपर्यंत. आणि दुसरा कॅमेरामॅन आमचा लाडका साहिल बागवेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाची सुरुवात करतो. सोय असुनी ब्रह्म अवतार, कणकवलीत बैसोनी दिगंबर, स्वतःसी म्हणवी भालचंद्र, अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आई अंबे मातेच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून संपूर्ण वैभववाडी या गावाची ग्रामदेवताच्या चरणी साष्टांग दंडवत आणि साष्टांग सर्वस्व अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. सुरुवातीला ट्रॅक करतो 1 ते 10 ज्यांचे बॅच नंबर आहेत त्या सर्व वहिनींना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावे. आपलं व्यासपीठ आहे, ज्यांचा बॅच क्रमांक 1, 2 असं 10 पर्यंत त्यांनी सर्वांनी व्यासपीठावरती यायचं या आणि क्रमांकाने राहायचं 1, 2, 3, 4, 10 पर्यंत या पटपट. या स्पर्धकांसाठी मात्र टाळ्या होत राहिल्या पाहिजेत. मी मंडळाला विनंती करेन, जरा बैठक व्यवस्था यांची पण केली तर क्लोज घेता येईल थोडंसं यांना सुद्धा. 1 ते 10, 1, 2, 3 असे 10 पर्यंत. 10 सरका इकडे. क्या बात है भाई. तर पहिल्या राऊंडला या ठिकाणी सुरुवात करतो. अनेकांची गणित बदलवून टाकणारा मॅजिक बॉक्सने या कार्यक्रमाची सुरुवात करतो. आमचे साळुंके सर, आमचे प्रतिनिधी वैभववाडी. जरा लहान मुलांना विनंती आणि त्यांच्या पालकांना त्यांना ताब्यात घ्या आपापल्या, कारण खालून वायर्स गेलेले आहेत. जरा लहान मुलांना सांभाळा. खूप धमाल येणार, खूप मजा मस्ती येणार. 1.5 ते पावणे 2 तासाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला सुद्धा लेट करणार नाही. तर फेरीला सुरुवात करतो. हा आहे मॅजिक बॉक्स. या मॅजिक बॉक्समध्ये काहीतरी दडलेलं आहे, आपलं नशीब स्वतः आजमावायचं आहे. सुरुवातीलाच क्लिअर करतो, जर त्या चिठ्ठीमध्ये ते लिहिलेलं आहे ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला 10 गुण मिळून जाणार आहे. किती? हां, ते करायला लागणार आहे तर तुम्हाला ते 10 गुण मिळणार, नाही तर किती? 0 गुण मिळणार आहेत. ओके, काय सरप्राईज असेल कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साद लाईव्ह कडून काय सरप्राईज असेल या मंडळाकडून ते मी तुम्हाला नंतर सांगेन. ओके, या स्पर्धक क्रमांक 1. म्युझिक थांबवा. वा, जरा शांतता राखा, खूप मजा येणार आहे. एवढी मजा येणार की हसून हसून दमाल तुम्ही. हां, जरा शांतता राखलं तर त्याची आणि मजा येईल. बघा, हां, काय आहे तुमच्या नशिबात त्या चिठ्ठीमध्ये? हां, ते मी सांगतो. तुमचं नाव सांगा. संजना पवार. जोरात सांगा. संजना. पूर्ण नाव? संजना कपिल पवार. वा, संजना ताईंसाठी या चिठ्ठीमध्ये काय आलंय माहिती आहे? अनाऊन्समेंट करायचं आहे. बस स्टँडवर केलं जातं तसं किंवा रेल्वे स्टेशनवर केलं जातं तसं. जमेल? बघा, 10 गुण आहेत. कुठलं करणार सांगा? बस स्टँडवरचं करणार की रेल्वे स्टेशनवरचं करणार? हां, कुठलं करणार? बघा, 10 गुण आहेत. हां, तुम्हाला मी एक क्ल्यू देतो. वैभववाडीवरून कणकवलीला गाडी लागलेली आहे. कसं करायला अनाउन्समेंट? क्ल्यू आपला देतो. कृपया सगळे लक्ष द्या. वैभववाडीतून बस क्रमांक कणकवलीला जाणारी बस आहे. बस क्रमांक नसतो बसला. सांगा कुठला बस, असं काय नाही. 40 सांगा. बस क्रमांक 40 सांगा. बस क्रमांक 40-20. हां, सांगा पूर्णपणे. अनेकदा सांगू ना? हां, बरं सांग. बस क्रमांक वैभववाडीतून कणकवलीला जाणारी 40. नाही, अनाउन्समेंट असं होतं ना, वैभववाडीवरून कणकवली जाणार. कसं होतं? बस क्रमांक मी आपला तुम्हाला दिला. 40-20ची बस लागलेली आहे. बस क्रमांक 40-20 प्लॅटफॉर्मला लागलेली आहे. कसं करायला अनाउन्समेंट? कृपया सगळ्यांनी लक्ष द्या. बस क्रमांक वडीतून काय नाही, सॉरी,
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी, परंतु गुण मात्र मिळवता आलेले नाही. 0 गुण. या स्पर्धक क्रमांक 2. वा, सुंदर, सोपं आहे, शाळेत म्हटलेला. नाव काय तुमचं? ऋतुजा रवींद्र कोंडविलकर. ओके. तुम्हाला बेचा पाडा म्हणायचा येतो? हा, बापरे. पूर्ण बनू. बे के बे बे चाय बे तिकसा बे चुकाड बे पंचे 10 बे सक 12 बे 7 14 बे 8 16 बे 9 18 बे 10 20. वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तिथे थांब. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 3. एवढ्या पाठी का जाऊन थांबलात? बाद नाही होणार, सांगतो सरप्राईज काय आहे मंडळाच्या वतीने ते. हा, तुमच्यासाठी का? रे बाप रे. नाव तुमचं काय? अंजली हरिश्चंद्र बाणे. वा वा वा, कराल ना? यांच्या चिठ्ठीमध्ये आले आहे काय माहीत आहे? वेड्याची भूमिका करणे. मॅजिक बॉक्स आहेत तसा आमचा, जादूगर आहे तो. हां, वेड्याची भूमिका करायची आहे. वेडी कशी भूमिका करते तसं. हां, दहा गुण आहेत बघा. सोपे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, बघा जमतं तर. अहो, आयुष्य खूप सुंदर आहे, पण लोक याचा गैरफायदा घेतात. समाजाला कळलं पाहिजे आपण कसं वागलं पाहिजे. मी वेडा असून पण समजू शकते, मग शहाण्याने तर नक्कीच समजायला पाहिजे. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. परंतु याच्यात भूमिका दिसली नाही, मेसेज गेलाय. वेड्याची भूमिका करा, वेडं झालं पाहिजे. मेसेज बरोबर आहे तुमचा, वेडं झालं पाहिजे. वेड्या कसं करतो तसं वेड्याचं काम केलं पाहिजे. भूमिका आहे ती. आम्हाला मेसेज नको आहे, भूमिका पाहिजे. हां, माईकची गरज नाही. सुरू. थांबा, तुम्ही थांबा. हां, लाईव्ह शो आहे. वेड्याची भूमिका देश विदेशापर्यंत तुम्ही जाणार आहे. कॅमेऱ्याकडे बघा, कॅमेरा फेस करा आणि करा वेड्याची भूमिका लवकर. कशी पण करा. वेड्या कुठे बसतो मला पण काय माहिती. करा लो. भूमिका दिसली पाहिजे त्याच्यामधून. हा, व्यवस्थित. हा, वा, टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या स्पर्धक क्रमांक 4. ओके, धन्यवाद मॅडम. ओके, झालं, धन्यवाद. आणि करताय काय? मारतील मला हे सगळे धरून. या स्पर्धक क्रमांक 4. 0 गुण मिळणार. या, नाही करायची असेल तर आपण सांगायचं नाही जमत म्हणून, असं काय नाही. हां, परंतु तेव्हा 0 गुण मिळणार, एवढंच. घ्या बघा, तो तुमच्या हातानेच तुम्ही काढताय काय ते, मी तर काय सांगत नाही. वा वा वा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 मुख्य देवस्थानं सांगायची आहेत. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कुणकेश्वर, भराडी, गाडी अडकली. 30 सेकंड शिल्लक आहे. दहा सेकंद शिल्लक आहे. ओके, धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5. या क्रमांक 5. वा, तुमच्यासाठी सुद्धा. क वरून 10 मुलींची नावं सांगायची आहेत 30 सेकंडमध्ये. क वरून. हां, रेडी? तुमचा टायमिंग सुरू होत. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कैकई, कौशल्या, कविता, कंचन, करिश्मा, तुमचे 10 गुण यांना काढून देणार. करीना, कल्पना. सॉरी, थांबा. 0 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 6. जाऊ नका, सरप्राईज आहे मंडळाच्या वतीने, सांगतो. हां,
काय आहे? वा, या जिल्ह्याचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तालुके किती? जिल्ह्यात तालुके असतात, माहीत आहेत ना? असतात ना? किती? 8. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. 10 गुण मिळालेले आहेत. स्पर्धक क्रमांक 7. स्पर्धक क्रमांक 7 मॅजिक बॉक्स आहे. काय काय करावं लागेल? चांगलं करावं लागतं, असं काय नाही. वा, बाप रे बाप. नाव काय तुमचं? अमृता राणे, कुठे राहता? वैभववाडी, ओके ओके. आणि माहेर? राधानगरी. वा वा वा. आता बघा, राधानगरीत किती प्राणी आहेत. अभयारण्य अख्खे भरलेलं आहे ना. कोणत्याही प्राण्याचा आवाज काढायचा आहे. कुठल्या प्राण्याचा काढताय? कोणत्या प्राण्याचा आवाज काढताय? तुम्ही जर बोललात तर तुमचे 10 गुण यांना देणार खरोखरच. हा, 10 गुणांचा प्रश्न आहे. हे 10 गुण ह्यांना मिळाले तर तुम्ही अडचणीत याल पुढच्या राऊंडमध्ये. हां, पाळीव प्राणी का? मला काय माहिती नाही. रानट्या प्राण्यांचा काढा. राधानगरीत सगळे प्राणी असतात. कुठे आहे? कोणत्याही प्राण्यांचा आवाज काढणे. रानटी कुठे? तुम्ही रानटी प्राण्याचा काढा. मांजरचं काढते. म्याव म्याव म्याव. मांजराचा काढा. मांजराचा, बोक्याचा झाला. हे बरोबर आहे. हे छोटं मांजर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8 या. पहिल्यांदा काढला तो बोक्याचा होता. म्याव म्याव. हा, तुम्हाला काय करायचं आहे? वैभववाडीच्या ग्रामदेवतेचं नाव आहे सांगायचं आहे. सोप्पा प्रश्न आहे. हा, थांबा. सांगा. आदिष्टी देवी. बरोबर आहे. ग्रामदेवतेचं नाव सांगायचं आहे. आदिष्टी देवी. बरोबर आहे ना? ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 9. 10 गुण हा समीर त्यांचे. वा, स वरून 5 मुलींची नावे सांगायची आहेत. तुम्हाला सेकंड असतील 10. रेडी? रेडी असलात की सांगा मला. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. संगीता, स्वाती, सुजाता, सविता. थांबा थांबा इथे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 0 गुण हा समीर. 0. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 10. बाहेरून बोलू नका, घोळ होणार बोललात तर. हा, बापरे, सोपा प्रश्न आहे. आई, तुमचं नाव काय? सुवर्णलता गोपाळ पवार. वा, तुम्हाला प्रश्न आहे बघा. दुर्गा मातेने कोणाचा वध केला? जर कोण बाहेरून बोलाला. साधा सोपा प्रश्न आहे. दुर्गा मातेने कोणाचा वध केला? शत्रूंचा वध केला. हा? शत्रूंचा वध केला. दुर्गा मातेने कोणाचा वध केला? आता वध करणारा तो शत्रूच असणार, पण कोणाचा केला? ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. थांबाय. जोरदार टाळ्या जरा या 10 स्पर्धकांसाठी झाल्या पाहिजेत. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. काय मंडळाकडून आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साद लाईव्ह यांच्याकडून एक सरप्राईज आहे. 50 ना? ओके. कोकण साद लाईव्ह आणि तुमच्या या मंडळाकडून एक सरप्राईज आहे. एकही स्पर्धक आम्ही बात करणार नाही. 3ही राऊंड सगळ्यांना खेळायला मिळणार आणि खेळामधून आपण गुण असे 10 असे उचलायचे आहेत. ओके, जरा एकत्र बसा. ही स्मरणशक्ती फेरी आहे. आता मी नंबर घेऊन बोलवणार नाही. काय बोलणार? गणपती बाप्पा मोरया या ग्रुपने व्यासपीठावर या असं म्हटल्यानंतर यायचं आहे. कुठेतरी एकत्र बसा. आलं सगळ्यांच्या लक्षात? काय ग्रुपचं नाव? गणपती बाप्पा. येस, कुठेतरी एकत्र बसा. छोट्याशा ब्रेक नंतर परत येऊया दुसऱ्या ग्रुप समवेत. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत अर्थातच दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा.
कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतोय वैभववाडी शहरामध्ये हा खेळ पैठणीचा रंगलाय आहे. तसंच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दुर्गा माता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित दुसऱ्या ग्रुप सोबत त्याच फेरीसाठी येतोय. अर्थातच मॅजिक बॉक्स, अनेकांची गणित बिघडून टाकणारा हा मॅजिक बॉक्स. या स्पर्धक क्रमांक 11. काय करायचं आहे? हां हो द्या, इकडे द्या चिठ्ठी. हां, नाव काय तुमचं? नम्रता रोशन चव्हाण. वा. वैभववाडी शहरातील 2 नद्यांची नावं सांगायची आहेत. सुख नदी आणि शांती नदी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 12. सोपे सोपे प्रश्न आहेत त्यामध्ये, अजिबात कठीण एकही प्रश्न आणलेला नाही. वा, तुमचं नाव काय? नीता चित्रसेन होळकर. ओके, इथे उभे राहा. इथून त्या कॅटॉक आहे. चला स्पर्धक क्रमांक 15. 10 गुण.
टीव्हीवरून हा सिंधुदुर्ग जिल्ह्याची ऑल सिंधुदुर्ग जिल्हा 5 मुख्य देवस्थानं सांगायचे. तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी? आता स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर पुढील स्पर्धा या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 प्रमुख देवस्थानं. सोपा प्रश्न आहे. हा वा हा प्रश्न बघायचा आहे. त्याच्यामध्ये काहीतरी दुसरे काय? वा, वा, वा. सुंदर. नाव काय? वा वा जय जय. हे माझ्याकडे हो, चालेल. पण आता करावं लागेल. सेकंड ट्रॅक थर्ड ट्रॅक आम्ही करतो. स्टार्ट. सोपा आहे काय आहे? सुरू. तुमच्या नवऱ्याला हाक मारायचे. तुमचं नाव काय? हा, मिस्टरांचं नाव काय? हा, कसं हाक मारता घरी? ठीक आहे, तुम्हाला ते कसं बोलवा? अहो जेवायला या, जेवण झाले. एवढ्या सभ्य भाषेत कुठली स्त्री सांगत नाही. जरा व्यवस्थित घरी हाक मारतात तिथं लवकर. ते टीव्ही बघतात आणि तुम्ही अशी हाक मारणार. चॅलेंज करतो मी. हा. अहो ऐकायला येत नाही का? किती वेळ झाला आवाज येते. हे खरं आता सांगून दे. जोरदार ट्राय झाला पाहिजे आई. स्पर्धा क्रमांक 1 मला माहित आहे ना वर्ल्ड कपची मॅच बघतो असे हाक मारायला जेवायला या. वर्ल्ड कप बघतोय. हा, जोरदार ट्राय झाला. यांच्यासाठी आता फुगडी म्हणायची होती. तर 10 गुण येणार मिळतात. स्पर्धा क्रमांक 20 या. दोन मिनिटांमध्ये 5 ठिकाणी घ्यायचे. घ्याल ना? ओके रेडी? सांगा. झालं? रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतो. आता स्टार्ट. सर्वांचा मान राखून रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास. नितीनरावांचं नाव घेते सगळ्यांसाठी खास. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव साक्षात. नितीनरावांचं नाव घेते सगळ्यांनी ठेवा लक्षात. रामाने राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीनं. नितीनरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीनं. लाल मणी जोडले काळे मणी सोडले. नितीनरावांसाठी माहेर घर सोडले. रेकॉर्ड ब्रेक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. स्पर्धा क्रमांक 20 या. रेकॉर्ड ब्रेक. सलग 4थ्या कार्यक्रमामध्ये पहिली महिला भगिनी वैभववाडी शहरात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 5 उकानी 2 मिनिटात. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? बसा कुठेतरी एकत्र. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा येऊ आम्ही. तोपर्यंत पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दुर्गा माता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित खेळ पैठणीचा. तुम्ही कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये?
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 322540 आणि 9423 750944. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. तर छोट्याशा विश्रांतीनंतर तिसऱ्या फेरीसाठी पुन्हा एकदा येतोय. तिसऱ्या ग्रुप समवेत 30 फेरी मॅजिक बॉक्स हा खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी सह प्रायोजक कॅमलिन आयोजित दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी. आणि हा कार्यक्रम प्रस्तुत आहे अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसऱ्या ग्रुपसाठी परत येतो. बघूया यांच्यासाठी मॅजिक बॉक्समध्ये काय ठेवलेलं आहे. स्पर्धक क्रमांक 21 या. वा 3 वेळा मोठ्याने ओरडायचं आहे. काय ओरडायचं ते मी सांगतो तुम्हाला. सोपं आहे. खुळ्याची भूमिका करायची नाही आहे. बोला अंबे माते की जय असं 3दा मोठ्याने. या सर्व जय म्हणणार तुम्ही अंबे माते की म्हणणार ना जय. हा मोठ्याने आपण तरच म्हणायचं जय नाही तर नाही म्हणायचं. हा अंबे माते की. अगोदरच देवी येईल खाली. हा व्यवस्थित तर पुढे. अंबे माते की. अंबे माते की. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धक क्रमांक 21 पहिल्यांदा ओरडल्या ना देवी आरतीच्या अगोदरच खाली आली असती. या स्पर्धक क्रमांक 22 वा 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 तेच आहे. तुम्हाला एका प्रकारचे 4-4 चिठ्ठ्या आतमध्ये आहेत. काही प्रश्न आमच्याकडे स्वाधीन आहे. अनाउन्समेंट करायचं आहे. बस स्टॉप किंवा रेल्वे स्टेशन. कशाने जास्त फिरता. 2 व्हीलर. ठीक आहे मग हा प्रश्न तुम्हाला बदलून देऊ. 2 व्हीलरने कुठून कुठे जाता. वैभववाडी टू कणकवली. वा वा कशा जाता ह्याचंच उत्तर द्यायचं आहे. बस 10 गुण मिळणार. वैभववाडीवरून तुम्ही 2 व्हीलरवर बसता कणकवलीला जाता. कशा जाता. म्हणजे समर्पक उत्तर पाहिजे. 2 व्हीलरवर बसलात गाडी सुरू झाली. कशी जाते कणकवलीला गाडी हो. अडकत अडकत. पेट्रोल भरत नाही. कशी जाते समर्पक उत्तर पाहिजे. बघा देता आलं तर. पेट्रोल भरून जाते. कशी जाते सांग. उत्तर मी सांगणार तुम्ही सांगा लवकर. किंवा 2 व्हीलर वैभववाडीहून कणकवलीला चाललाय. कशा जाता. हा काय हा कशा जाता. सोपा प्रश्न आहे. डायरेक्ट. नाही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 23 या. सांगतो उत्तर कशा जातात. कार्यक्रम झाला की सांगणार उत्तर. काय टेन्शन घेऊ नका. आहे उत्तर मग. स्पर्धक क्रमांक 23 वा तेच करायचं आहे. नाव काय तुमचं मॅडम. परवीन मुस्ताक काजी. वा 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 स्टार्ट. हां तिकडे मारा तिकडे मारा. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बस बस थँक्यू थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या. 10 गुण ताईंसाठी झाल्या पाहिजे. या पुढचे स्पर्धक क्रमांक 24 सोपं उत्तर आहे. वैभववाडीवरून कणकवलीला कशा जाता माहिती आहे. कशा हा सांगा सांग कशा. भारताचे राष्ट्रपती कोण. भारताचे राष्ट्रपती कोण.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 25. हां, कशी जाते सांगा बोमटून तिथून. ते नव्हे हो, तुम्ही एस टी कशी जाते सांगा, मग कशाला लावायची. हां, तुम्ही कसं जाता सांगा. हां, विमान कुठे उडतं? वा, विमान कुठे उडतं? आकाशात. आकाशात. आता काय जमिनीवर उडणार? समर्पक उत्तर पाहिजे. कुठे उडतं विमान? आकाशात. नाही. आणि काय वेगळं आहे? नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 26. मॅजिक बॉक्स आहे तो, जादूचा बॉक्स आहे, जादूचा. काढा आई तुमच्यासाठी. काय वा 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 वा. आपला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा, त्याची राजधानी कोणती? इकडे बघा, इकडे कॅमेरा. ओरस. ओरस. ओरोसला आणि एका नावाने ओळखलं जातं, काय? नाही लक्षात. एक मिनिट. ओरोस सांगितलंय उत्तर दिले. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण तुम्हाला मिळतात. ओरोसला दुसऱ्या नाव अर्थात सिंधू नगरी, सिंधुदुर्ग नगरी या नावाने ओळखली जाते. या स्पर्धक क्रमांक 27. काय आहे तुमच्यासाठी? वा. स वरून 5 मुलींची नावं सांगायची. येतील? स वरून. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. सविता, कविता, शर्मिला, संगीता, संतोषी. संतोषी. आणि नाही, थांबावं लागतंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. शर्मिला एक थोडं कड होतं मध्ये. या पुढील स्पर्धक स वरून पाहिजे होती. स्पर्धक क्रमांक 28. काळजी करू नका, बाद झालेल्या नाही आहेत. पुढच्या फेरीमध्ये गुण मिळवा, टेन्शन घेऊ नका. मंडळाने या चॅनलकडून एक सरप्राईज आहे तुम्हाला. प्रत्येक खेळ तुम्हाला खेळायचा आहे. वा, येईल. तुमचं नाव काय? धनश्री धनंजय पडवळ. वा, काय करता? गृहिणी. गृहिणी आहेत. हॉट म्हणजे काय? WHAT, हॉट. बरोबर ना? हां, त्याचं समर्पक उत्तर पाहिजे. हॉट म्हणजे काय? सोपे प्रश्न आहेत. हॉट म्हणजे काय? तेच विचारतोय, हॉट म्हणजे काय? काय? उत्तर समर्पक पाहिजे. हॉट म्हणजे काय बरोबर आहे, उत्तर सांगा. म्हणजे समर्पकरित्या उत्तर सांगा. हॉट म्हणजे काय? काय तेच विचारतोय. हॉट म्हणजे काय? उत्तर बरोबर आहे, परंतु समर्पकरित्या सांगा, नाहीतर गुण नाही मिळणार. हॉट म्हणजे काय? काय नाही. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाही गुण मिळू शकत. सांगतो उत्तर मी. स्पर्धा क्रमांक 29. या वा, जरा म्युझिक कमी करा, जरा म्युझिक कमी करा. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आत्ताच्या? प्रश्न चेंज, प्रश्न चेंज. या जबाबदार. हा, महाराष्ट्र राज्याचे 2022 चे मुख्यमंत्री कोण? 2022. महाराष्ट्र राज्याचे 2022 चे मुख्यमंत्री कोण? आता कोणाकडे पण बघा आणि सांगा. आता कुठेही बघा आणि कोणीही सांगा. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. यांना विचारा, यांना विचारा. राज्यपाल सांगत होते बिचारे ते. येत आहे? ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 30. या राज्यपाल सांगत होत्या त्या. नाही नाही, 0. स्पर्धक क्रमांक 30. सोपा प्रश्न केला राज्यपालांपेक्षा. वा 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 वा. वैभववाडी नगरीचे म्हणजे वैभववाडी, वाफे वैभववाडीचे पहिले नगराध्यक्ष कोण होते? इकडून भरपूर आता उत्तर आहे. गाईड आहे इकडे. कॅमेरा तिकडे टाकला पाहिजे. हां, सांगा सांगा.
सॉरी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धक क्रमांक 30 साठी थांबा इथे. ओके, तुमच्या ग्रुपचं नाव आहे, नीट राहा मॅडम, लक्ष द्या इकडे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे लंबोदर पितांबर. काय? हा, असं म्हटल्यानंतर व्यासपीठावर यायचं आहे. लंबोदर पितांबर या ग्रुपने व्यासपीठावर या की यायचं. एक जरी खाली राहिली तरी स्पर्धक बाद होणार. ओके, एकत्र कुठेतरी बसा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एकूण 50 स्पर्धक होते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या सर्व स्पर्धकांचं. छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येऊ. पाहत राहा हा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. पुन्हा छोट्याशा विश्रांतीनंतर येतोय अर्थातच कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी शहरामध्ये हा रंगला. खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सब प्रायोजक कॅमलिन, चौथ्या ग्रुप सहित येतोय त्याच खेळासाठी अर्थातच मॅजिक बॉक्स. या स्पर्धक क्रमांक 32 अय्या, जरा शांतता राखा. आम्ही बघा सोपं केलंय की नाही, एकही स्पर्धक आम्ही बात करणार नाही, परंतु 3 असं आहे कुठे का बघा, आहे कुठे जो तो तळ्यात मळ्यात आम्ही नाही, आम्ही सर्वांना चान्स देणार. वा वा, कोणाचा काढणार आई? तर आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या वयामध्ये हा उत्साह जो आहे पैठणीमध्ये. वा वा वा. आई तुमचं नाव काय? सुमती शांताराम रावराणे. वा वा. आई कोणत्या प्राण्याचा आवाज काढता? कोणत्या काढता? भू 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 भू. हा कोणाचा आवाज? ओके ओके, परत जरा एकदा काढ. भू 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 भू. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. 10 गुण तुम्हाला मिळत आहेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 33 तुमच्यासाठी बघूया काय ठेवलंय. वा, आई. बरोबर ना? आई खूप महत्वाची असते, होय ना? जोपर्यंत आई आपल्या माहेरी आहे कोणत्याही मुलीची, तोपर्यंत त्या मुलीची पिशवी कधीही रिकामी येत नाही, अशी आई. बरोबर ना? ओके, तर त्या आईला तुम्हाला हाक मारायचा आहे आणि बोलवायचं आहे. कसं बोलवाल? फक्त ती हाक मालवणीमध्ये मारली पाहिजे. मारा. आई इकडे ने. मालवणीत मारायची आहे. अगं आहे, इकडे ये लवकर, मी वाट बघते तुझी. काय करते? द्या हिना 10 गुण, ह्यांना 10 गुण द्या. या पाठ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 34 या. बाहेरून बोलू नका असं होणार हा मग. तुमच्या नवऱ्याचा गाडीचा नंबर सांगायचा आहे. आहे गाडी कुठली? 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर कुठली आहे? 4 व्हीलर आहे 9060. किती? पूर्ण नंबर पाहिजे. हां, MH 4 9060. MH 4 9060. ही आमची पोलो गाडी आहे. समीर, ओके. पूर्ण नंबर जरा एकदा परत सांगा. हां, MH 4 9060.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ॲक्च्युली सिरियल नंबरमधला राहतोय तरी पण आमचे परीक्षक तिथे आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला 10 गुण मिळाले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ॲक्च्युली सिरियल नंबर पाहिजे. या स्पर्धक क्रमांक 35 35. तुम्हाला मुभा दिली आहे त्यांनी, मी नाही दिलेली. हां, महाराष्ट्र राज्यामधील 4 नद्यांची नावं सांगायची आहेत. एकदम सोपा प्रश्न आहे. 4 नद्या. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. इकडे बघा, इकडे सांगा. नाही ना? ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 36. सोपे प्रश्न आहेत. बच्चे कंपनी जरा शांत राहा, शांत राहा, शांत राहा. तुम्ही प्रश्नाचं उत्तर सांगणार. सांगा, विमान कुठे उडतं? कधीच येणार नाही. हां, पुढे. क वरून 10 मुलींची नावं सांगायची. 30 सेकंड सांगाल. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कविता, कृतिका, कृती, कैलास, थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 37. या. वा, म्हणाल हे म्हणायचं आहे. ठीक आहे, नृत्य करू नका. तुम्हाला येतं गाणं आहे? हां, गाणं येतं का? नाही येत. ठीक आहे, मग दुसरी काढा. कारण आमच्याकडे ट्रॅक किंवा दुसरा आम्ही ट्रॅक देतो. ठेवा ठेवा, तिची ठेवा. दे म्युझिक. दुसरा म्युझिक देतो तुम्हाला, कारण हा म्युझिक नाही आहे. दे स्टार्ट. नृत्य करायचं आहे गाण्याच्या तालावर. चला नाचा. जरा दिलखुलास नाचलं पाहिजे. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण तुम्हाला मिळतात. या चिठ्ठीवर होतं भाव अंतरीचे हळवे, या गाण्यावर नृत्य करणे, परंतु ते आम्ही तो ट्रॅक देऊ शकत नाही म्हणून हा ट्रॅक दिला. पुढे. कोकण रेल्वेचं मडगावच्या दिशेने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचं स्टेशन कोणतं आहे? सांगू शकाल? मडगावला, म्हणजे गोव्याच्या साईडने चालली आहे गाडी. शेवटचं स्टेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. मालवण, मालवण. सुरेश प्रभू साहेबांना भेटलं पाहिजे. या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 39. या, जरा शांतता राखा. आवाज क्राऊड थोडा कमी ठेवा. हां, तिने सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शेवटचं स्टेशन मालवण रेल्वेचं. हां, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण, म्हणजे कलेक्टर? मंजुलक्ष्मी. सध्याचे कलेक्टर कोण? मंजुलक्ष्मीबाई. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. मंजलक्ष्मी होत्या मॅडम आमच्या, आता दुसऱ्या आहेत. या, थांबा मॅडम. पुढे. वा, फक्त हे नाव बदलायचं. तुमचं माहेर कुठलं? इस्लामपूर. आणि सासर? वारदानगर. इथे कशा? जॉबच्या निमित्ताने. कुठे? मिस्टर जॉबला आहेत. कुठे? सिनियर कॉलेजला आनंदी बेरावर. इथे वैभववाडीला. ओके, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अरेंज मॅरेज. अरेंज मॅरेज आहे. ओके, ठीक आहे. वैभववाडीचे आमदार कोण हो? जर कोण बोलाल तर त्यांचे गुणच कट करणार. नाही सर. ओके, जोरदार टाळ्या झाल्यात पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे, नीट ऐका, तुमच्या ग्रुपचं नाव आहे दुर्गा माते की जय. काय? एकत्र कुठेतरी बसा. जाऊ. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा आम्ही येऊ चौथ्या अर्थाचा शेवटच्या ग्रुपसाठी मॅजिक बॉक्सच्या फेरीमध्ये. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थात दैनिक कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत
दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी सह प्रायोजक आहेत कॅमलिन. नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 5व्या फेरीसाठी येऊ तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 24. मॅजिक बॉक्सच्या फेरीसाठी आम्ही पुन्हा एकदा येतोय. हे शेवटचं राऊंड आहे. अर्थातच शेवटचा ग्रुप आमच्या समोर आहे. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा. सुरू करूया मॅजिक बॉक्स. या स्पर्धक क्रमांक 41 41. बॅच क्रमांक कुठे? बॅच कुठे? जरा दाखवा. 41. ओके. वा. तुमचं माहेर कुठे? पंढरपूरच्या तिकडे. पंढरपूरला. पंढरपूरला खूप असं प्रसिद्ध देवस्थान आहे बरोबर. कोणतं? पंढरपूरचंच की. कोणतं? विठ्ठलाचं. कोणतं? नाही मला माहिती नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या स्पर्धक क्रमांक 42. ओके थांबा. पुढे. पंढरपूरला पंढरपूरचं देवस्थान प्रसिद्ध असणार पण कोणतं सांगितलं होतं नाही ना. वा. तुम्हाला येतात? वैभववाडीचे पहिले नगराध्यक्ष कोण? नगराध्यक्ष माहिती नाही. बरं प्रथम नागरिक सांगा. नगराध्यक्ष नको सांगू. प्रथम नागरिक सांगा वैभववाडीचे. प्रथम नागरिक म्हणजेच नगराध्यक्ष कोण? नगराध्यक्ष माहिती इथलं माहिती नाही एवढं. बरं तुमचं माहेर कुठे? मलकापूर कोल्हापूर. आणि इथे सासरवाड. किती वर्ष राहता इथे? आम्ही इथे राहत नाही गणपतीसाठी येतो. कुठे राहता? कणकवलीमध्ये राहतो. कणकवलीमध्ये. कुठे? बाजारपेठ. बाजारपेठेमध्ये. नाव काय? पवार. माया पवार. ओके. खूप वर्षे झाली कणकवलीत राहता. ओके. तुम्हाला प्रश्न बदलून देतो. कणकवलीच्या ग्रामदैवताचं नाव सांगा. भराडी देवी. ओके. जोरदार टाळ्या. हां पटकी देवी. नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. पुढील स्पर्धक या. बघा प्रश्न बदलून दिला. कणकवलीत राहतात म्हणून कणकवलीचं विचारलं बरोबर ना. किती सोपं करतोय बघा आम्ही. आमच्या सन्मान्य संपादक मॅडम वरस्कर मॅडमाने आधीच सांगितलं जास्त महिलांना दमवू नको. सोपे सोपे प्रश्न विचार. आणि काय विचारणार सोपे. बरं विमान कुठे उडतं? होय नाही तर काय ह्याच्यात जमिनीवर उडणार. ओके. तुमच्या नवऱ्याच्या गाडीचा नंबर सांगा. गाडी आहे? आहे. सांगा गाडी नंबर. लक्षात नाही. कारण आपण बघतच नाही कधी. होय ना. हो. वा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताई तरी. थांबा. स्पर्धक क्रमांक 44 या. नाही बरोबर आहे. आपण नंबर बघायचा प्रश्नच येत नाही तसा कारण बसलो की चाललो. हां हां. मगाशी तिथू बसून मजा घेत होत्या. आता करा. नाही नाही केलं पाहिजे. सोपा प्रश्न आहे कारण प्रश्नच नाही आहे त्याच्यात. केलं पाहिजे कारण तिथे बघून मजा लुटत होता मागासपासून. लक्ष माझा परफेक्ट असतो.
परफेक्ट लक्ष असतो माझा. तिथे बसून मजा लुटत होता. प्रश्न असता तर मी बदलून दिला असता, बरोबर ना? प्रश्न जर असता तर मी बदलून दिला असता, पण नाही, हे केलंच पाहिजे. भूमिका आहे करायची. हां, सुरू, स्टार्ट. तुमचा टायमिंग सुरू होतो आता. स्टार्ट. काय करताय? म्हणजे करताय की नाही नाही म्हणताय? हा, सुरू करा. साहिलवर नको मारू. इकडे. ओके, समीर. ओके ना, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मिळाले 10 गुण. या, स्पर्धक क्रमांक 45. कसली भूमिका होती? या पुढे. ठीक आहे, तुम्हाला एक ट्रॅक देईल विद्देश, त्याच्यावर डान्स करायचा आहे. चला सुरू. टाळ्या वाजवायच्या डान्स करताना. स्टार्ट. हा, क्या बात आहे. आहा. जिल्ह्याचा दौरा करता करता वैभववाडी शहरामध्ये येणं झालं. निमित्त होतं कोकणचं नंबरवर महाचालल कोकण सात लाईव्ह दैनिक कोकण सात प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित खेळ बैठडीचा. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र. अगदी काही वेळातच आपल्या समोर आहे. ओके, थँक्यू, धन्यवाद. यांनी लावून ठेवलं विद्देशने गेलं तर रात्रभर पण नाचतात. या, स्पर्धक क्रमांक 46 फोर्टेक्स. वा, गणपतीची आरती म्हणायची आहे. स्टार्ट. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही एवढे टाळ्या वाजवल्यात, एवढाच प्रसाद नाही आहे, वेळ आहे अजून. या, पुढील स्पर्धक क्रमांक 47. कुठली तरी एक काढा. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण? बैस आहेत, मला नाव मी विसरले, पण बैस राजेंद्र सॉरी बैसच आहेत, माननीय बैस. समीर, पूर्ण नाव सांग. बरं, ठीक आहे. दुसरा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे 2022चे मुख्यमंत्री कोण? सोपा प्रश्न. घ्या. माननीय श्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र राज्याचे 2022चे 2022 चे मुख्यमंत्री कोण? उत्तर समर्पक पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे 2022 2022 चे मुख्यमंत्री कोण? एकनाथ शिंदेच आहेत ना, माननीय श्री एकनाथ शिंदे. झालं? जरा याला बाजूला घ्या. झालं? ओके. या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. उत्तर समर्पक नाही आहे. पुढील स्पर्धक क्रमांक 48. या, सांगतो उत्तर. 2022 चे मुख्यमंत्री कोण? हा प्रश्न आहे, हा लक्षात ठेवा. हा, कोकण रेल्वेचं मडगावच्या दिशेने शेवटचं स्टेशन कोणतं? सावंतवाडी. नाही. आणि काही सांगू शकाल? कोकण रेल्वेचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचं रेल्वे स्टेशन कोण? क्वेश्चन चेंज नाही होणार. हा, नाही. सावंतवाडी तुम्ही सांगितलं, पोचलाय प्रश्न उत्तरापर्यंत. थोडं आणि जरा पुढे जावं कुठेतरी. बांद्यात रेल्वे गेली आहे ना? वा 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 वा. फक्त ती वरून जाते वाटतं, थांबत नाही खाली. हा, कुठलं? नाही. होय ना? बोला. क्ल्यू दिला, सोपा केला प्रश्न मी तुमचा. ओके, जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. या, 49. या, गे आहे आकडे ये. आता बोला, काढाची. 2 मिनिटात 5 उखाणे घ्यायची आहेत. घ्याल ना? उखाणं नावं घ्यायची आहेत. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट.
शंकराच्या पिंडीवरती बेल घालते वाकून, सत्यवान पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. साडीच्या पदराला हिऱ्याची गाठ, सत्यवान पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरचा थाट. सोन्याच्या मंगळसूत्राला हिरे मोती जोडले, सत्यवान पाटलांच्या नावासाठी माहेर मी सोडले. चांदीच्या ताटात चमचा वाटी, चमचा वाटी पुढे. द्राक्षाच्या वेलीला त्रिदळी पान, सत्यवान पाटलांचे नाव घेते सर्वांना सांग. वंदन देवी वंदन माते, नमस्कार करते तुला, सत्यवान पाटलांचे नाव घेते अखंड सौभाग्य राहून दे मला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साईंसाठी. नक्कीच अंबे माता तुम्हाला अखंड सौभाग्य देव. पण चांदीच्या वाटीचं काय आलं ते? चमचा वाटीचं काय झालं? चमचा वाटीचं काय झालं? हां, माईकवर फुगडी म्हणायची आहे. म्हणाल फुगडी, एक कडवं म्हणायचं आहे फुगडीचं. स्टार्ट. फुबाई फुगडी चमचम करतीया बुगडी, फुबाई फुगडी चमचम करतीया बुगडी, फु फु फु. जोरदार टाळ्या. 10 गुण तुम्हाला मिळालेले आहेत. स्पर्धक क्रमांक 51 या. 51 वरून डायरेक्ट 54 आहे. वा वा. तुमच्या नवऱ्याला हाक मारायची आहे. स्टार्ट. अहो इकडे या. बरं, जेवायला बोलवतात. कसं बोलवाल? अहो जेवायला वाढलाय, लवकर या. एवढं असं नक्की असं बोलवता? बरं ठीक आहे. 10 गुण देत आहेत तुम्हाला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि शेवटची स्पर्धक क्रमांक 54. स वरून 5 मुलींची नावं सांगायची. तुमचा टायमिंग सुरू होतो आता. स्टार्ट. सायली, सान्वी, सौभाग्यी, सौरभी, सान्वी, सायली. सुनीता. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. पण तुम्हाला एक प्रश्न सांगतो, कशी जाते एसटी ते मग सांगत होता. कशी जाते ती? तरळे, नाधोडे, तरळे या मार्गे कणकवलीला जाते. इकडून आचिरणे मार्गे पण जाते. हां, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. मी पुन्हा बोलत आहे, या ठिकाणी येईन तोपर्यंत कुठेही जाऊ नका. पाहत राहा हा खेळ पैठणीचा, कोकणचा नंबर 1 चॅनल, अर्थातच कोकण 7 लाई आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न पुन्हा एकदा येतोय. पाहत राहा. आपण पाहत होता खेळ पैठणीचा वैभववाडी शहरामध्ये येण्यात आलं. अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत. अर्थातच दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा या ठिकाणी रंगतोय. अर्थातच त्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या फेरीसाठी येतोय. अर्थातच चेंडू आणणे. आजच्या वेळेला वेगळ्या प्रकारे चेंडू आणायचे आहेत. 1 मिनिटाचा अवधी असेल. कसे चेंडू आणायचे आहेत बघत राहा. हा खेळ पैठणीचा 1 मिनिटाचा अवधी असेल. रेडी रेडी. त्यांच्याशी बोलत राहिला चेंडू तुमचा पडणार, तुमचं नुकसान होणार. हे दोघे परीक्षक आहेत 1 आणि 2 आणि तिथून समीर परीक्षक आहे. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. येताना एकच चेंडू ठेवायचा बकेटमध्ये. परत सांगतोय कसं पण जावा, उडी मारून जावा. येताना चलत यायचं नाही. ती देणार तुम्ही घ्यायचा. हां तुम्ही घ्यायचा. एका वेळी एकच घ्यायचा फक्त. हां हे बघणार 2 1 आणलेत की 2 आणलेत. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. येताना हळू यायचं आहे. हळू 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 हळू. थांबा थांबा इथे. हां टाका. एक मिनिट थांबव जरा. म्युझिक थांबव.
कळलेलं नाही तुम्हाला काय सांगितलं मी ते. या परत इकडे सगळे. तुम्हाला कळलेलंच नाही काय सांगितलं ते. द्या इकडे चेंडू. उगीच होय म्हणता मग. तेच तर आहे. हा. एका लक्षात घ्या परत एकदा फायनल. आता नाही चान्स देणार. इथे चेंडू घेतला बरोबर, इथे उभं राहायचं, टोपलीत ठेवायचा डोक्यावर आणि हळूहळू सुरू, इकडून नाही सुरू करायचं. ह्या खांबाच्या आतमध्ये काय होईल ते लक्षात आलं. आणि आपल्या बकेटच्या दिशेने सुरुवात करायची. यांचं लक्ष असणार, पडली की लगेच पुढे पाऊल नाही टाकायचं, तिथूनच उचलायचं. हां, लक्ष असणार आमचं. ह्या खांबाच्या आतमधून चालायला सुरुवात करायची आहे, पुढे येऊन नाही. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. खांबाच्या आतमधून स्टार्ट. हात सोडा. रे बाबा, हात सोडा. दुसरा चेंडू आणायला जावा पटकन. काय कळतच नाही तुम्हाला. 1 मिनिटाचा अवधी आहे. तुम्ही लक्ष ठेवा. धरला हात, धरतायत त्या. थांबा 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 थांब थांब जरा थांब थांब. काय करताय? हात लावायचा नाही आहे, तसंच येत आहे तुम्ही हातात धरून. तसं यायचं नाही, हात सोडून यायचं आहे. लक्षात आलं? ठेवा परत उचलून तुमचे चेंडू आतमध्ये. आता नाही, पर्याय नाही. ठेवा. हां, आणि परत तिथे नेऊन ठेवा. कसे आणले ते आम्ही बघितले. ठेवा ठेवा, सांगतो तुम्हाला. सोपा करून देतो गेम. आणि ठेवा, मला माहीत आहे तुम्ही काय करणार ते. हां, ठेवा. भांडू नका, ठेवा. आमच्या संपादक मॅडम आहेत वरसकर, ते बरोबर शो शांत करून देणार, काळजी करू नका. झालं? चेंडू आहेत का बघ बाटलीमध्ये. तुम्ही परीक्षक काय करताय माझ्या लक्षात येत नाही. हां, आता एक काम करा. तुम्हाला काय हात धरल्याशिवाय चैन पडणार नाही, बरोबर? चला, आणि सोपा करतो. स्टार्ट. 1 मिनिटाचा अवधी. चेंडू एक घ्यायचा, टोपलीत ठेवायचा, हात धरा आणि घेऊन या. हां, चला. पण येताना, हां कुठे, आता मात्र येताना धावत येण्याचं आणि कसं ते या. चला, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच. हा, पडला चेंडू. 1 मिनिटात चेंडू आणायचे. फास्ट. थांबा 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 तुम्ही थांबा. थांबा तुम्ही. ओके, चला आपापल्या या बकेटकडे या. चला, राहा आपापल्या बकेटकडे. स्पर्धक क्रमांक 1, बॅच सरळ करा आपापले. स्पर्धक क्रमांक 1 60 गुण. स्पर्धक क्रमांक 2 50 गुण. स्पर्धक क्रमांक 3 60 गुण. स्पर्धक क्रमांक 4 60 गुण. स्पर्धक क्रमांक 5 80 गुण. स्पर्धक क्रमांक 6 50 गुण. नीट मोजा. स्पर्धक क्रमांक 7 30 गुण. स्पर्धक क्रमांक 8 60 गुण. स्पर्धक क्रमांक 9 40 गुण. स्पर्धक क्रमांक 10 50 गुण. गणपती बाप्पा मोरया. बकेट खाली ठेवा आणि एकत्र कुठेतरी बसा. चला, मंगलमूर्ती या. चला, मंगलमूर्ती मोरया या. क्लिअर करा.
बकेट घ्या हातामध्ये आपापली. बकेट घ्या हातामध्ये. रेडी रेडी. सरका पाठी. टोपली डोक्यावर ठेवून आणायची आहे. हां लक्षात घ्या. उगीच काहीतरी घाई गडबड करू नका. परत परत खेळ घेणार, परत परत खेळ घेणार, तोच तोच. लक्षात घ्या. चुकलात तर डोकीवर ठेवायची बकेट आणि आणायची. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तिला तिथेच थांबवायची आणि पाठी पाठवायची. खालचे नाही उचलायचे, पिशवीतलेच चेंडू उचलायच्या. चेंडू पिशवीतलेच उचलायचे, खाली पडलेले राहू दे. एका मिनिटामध्ये आणायचे आहे चेंडू. थांबा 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 थांबा. एकही धरणार नाही. नाही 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 नाही. तो बाहेर पडलाय मॅडम. या परीक्षक, यांचे चेंडू पहिले काढून घ्या. कधी टाकतील आत पत्ता पण लागायचा नाही. हां बास्केट नंतर घ्या झालं तरी. चला आपापल्या जागे उभे राहा. स्पर्धक क्रमांक 11 80 गुण. स्पर्धक क्रमांक 12 70 गुण. स्पर्धक क्रमांक 13 70 गुण. स्पर्धक क्रमांक 14 40 गुण. स्पर्धक क्रमांक 15 60 गुण. स्पर्धक क्रमांक 16 60 गुण. स्पर्धक क्रमांक 17 60 गुण. स्पर्धक क्रमांक 18 60 गुण. स्पर्धक क्रमांक 19 80 गुण. स्पर्धक क्रमांक 20 60 गुण. चला चला दुर्गा माते की जय. या सॉरी लंबोदर पितांबर या. लंबोदर पितांबर या. जरा पटपट या, पटपट या मॅडम. लंबोदर पितांबर घ्या बकेट हातामध्ये आपापल्या. लंबोदर पितांबर कोण आहे? एक जरी बाहेर राहिली तर मात्र बाद. हा चला बकेट घ्या आपल्या हातामध्ये. आहेत ना. चला तुमचा टायमिंग सुरू होतोय. सरका पाठी पाठी. सरका पाठी. चला लंबोदर पितांबर आले सगळे. एक जरी बाहेर राहिले मी थांबवणार. चला रेडी. त्यांचं बकेट कुठे? तुमचा टायमिंग सुरू होतोय. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. डोकीवर ठेवून आणायची टोपली. धरणार नाही तर चेंडू तो. काढ सांगत राहायचं नाही, काढून टाकायचा. एका वेळी एकच आणायचा चेंडू. बघलात काय काय करतात ते? बघितलं काय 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 करतात ते? हे परीक्षेत दोघे जण आहे म्हणून काय नाही. लक्ष ठेवा तुम्ही पण. एका वेळी एकच नाही हा धरणारा. थांबा थांबा तिथेच थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा, थांबा तिथेच. चला या आपापल्या बाटलीकडे या. बाहेर पडलेले चेंडू उचला. ओके. आता याने काय काय केलंय मजा ती सांगतो.
चेंडू कष्ट करून हाणले आणि त्यांच्या बकेटच लक्षात राहिली नाही, दुसऱ्याच्या बकेटमध्ये टाकले. गुण शेजारणीला. आय एम सॉरी. बोला. स्पर्धक क्रमांक 21. हां 100 गुण. स्पर्धक क्रमांक 21 100. स्पर्धक क्रमांक 22 110 गुण. हे कसे झाले? गुण शेजारणीला. स्पर्धक क्रमांक 23 किती? 70 गुण. स्पर्धक क्रमांक 24 120 गुण. स्पर्धक क्रमांक 25 40 गुण. स्पर्धक क्रमांक 26 0. स्पर्धक क्रमांक 27 60 गुण. स्पर्धक क्रमांक 28 110. स्पर्धक क्रमांक 29 80 गुण. स्पर्धक क्रमांक 30 नीट मोजा. स्पर्धक क्रमांक 30 100 गुण. करा क्लिअर. चला दुर्गा माते की जय. या दुर्गा माते की जय. या चेंडू आणला आपण, उचलला, आपल्या पॉकेटमध्येच टाका, दुसऱ्यांच्या का टाकताय? गुण दुसऱ्याला मिळणार. चला रेडी. घ्या बकेट हातामध्ये. रेडी. दुर्गा माते की जय. आला ग्रुप सगळा? आला? इथे कोण आहे? दुर्गा माते की जय. अरे एक जरी बाहेर राहिली, स्पर्धक कॅन्सल. नाही आहे, नाही कॅन्सल. ओके स्टार्ट. रेडी. आला सगळा? चला तुमचा टायमिंग सुरू होतोय. चला पाटी. बकेट देता ना? दुर्गा माते की जय. अजून कोण राहिलंय तुमच्या ग्रुपमधलं? एक सॉफ्ट कॉर्नर येतो तुम्हाला. राहिलंय कोण? राहिलंय का कोण? बघा जरा. हो. आम्ही आपलं सांगतो, परंतु आम्हाला खूप तुमची दया येते. हां आजी आहेत. कोणाला देत आहे? कोणाला देत आहे? कोणाला देत आहे तुम्ही? कोणी आहे? कोणी आहे? दुर्गा माते की जय. यामध्ये आमच्या आई होत्या 32 नंबरच्या. त्यांच्यासाठी आम्ही बदली देतो, त्यांना धावायला जमणार नाही आणि निर्णय हा परीक्षकांकडून असतो. ओके. आजीने तुम्हाला संधी दिली आहे, आता आजींच्या संधीचं सोनं करा, नाही तर आजीना बसवा तिथेच. चेंडू आपले उचलताय ना, आपल्याच बकेटमध्ये टाका. ते 110 गुण 120 गुण कसे आले माहित आहे काय? आपल्याच टाका बकेटमध्ये. एवढे कष्ट करताय तुम्ही. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. लक्ष द्या, लक्ष द्या. दे सावंड विद्येश. आज आमचा विद्येश खूप फॉर्म मध्ये आहे. यस कम ऑन विद्येश. एका वेळी एकच आणायचा. ढकलून पटपट पटपट. 30 ओनली. वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. टाका तिच्या टोपलीमध्ये. चला थांबा, तिथेच थांबा. 1 2 3 थांबा तिथेच थांबा. स्टॉप स्टॉप. स्टॅच्यू स्टॅच्यू स्टॅच्यू. चेंडू टाकून या पाठी. चला राहा आपापल्या चेंडूकडे. बघूया आजींसाठी काय केलं या वहिनीने. काय केलं? वा आजी. क्रमांक 32 70 गुण. स्पर्धक क्रमांक 33 70 34 40. स्पर्धक क्रमांक 35 70. स्पर्धक क्रमांक 36 80 गुण. स्पर्धक क्रमांक 37 80 गुण. स्पर्धक क्रमांक 38 70 गुण. स्पर्धक क्रमांक 39 80 गुण आणि स्पर्धक क्रमांक 40 70 गुण. चला बसा कुठेतरी. चला शेवटचा ग्रुप अंबाबाई ग्रुप. या
चला पटपट अंबाबाई ग्रुप या. दमलात घेणार हा राऊंड झाल्यावर ब्रेक घेणार आम्ही. हां तर दैनिक कोकण सात लाईव्ह कोकणचं नंबर 1 महा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. जवळपास 3 लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर, फेसबुकला 1.5 लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर असं हे कोकणचं नंबर 1 महा चॅनल आहे. कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात हे वृत्तपत्र आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण फेसबुकला जे ई वृत्तपत्र आहे त्याच्यासाठी सुद्धा लाईक केलं पाहिजे, सबस्क्राईब केलं पाहिजे. रेडी? किती राहत आहेत? सरका तिकडे, सरका. ओके, काढा. 5 जणींना बाजूला घ्या. घ्या ना. सरका इकडे. चला पाटीरा मॅडम प्लीज या. सरका इकडे मॅडम, सरका. थांबा पाटी थांबा. 47 नंबर पाटी थांबा. 47 क्रमांक कृपया आपण पाटी थांबा. पाटी थांबा. सरका इकडे. ओके रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. एका वेळी एकच आणायचा, डोकीवर टोपली पाहिजे. हां, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. डोकीवर टोपली घ्यायची, परादीमधून आणायचा नाही तो. काही छोट्या छोट्या चुका आम्ही माफ करतो, तसं एकदम आम्ही स्ट्रिक्टली धरत नाही. परंतु डायरेक्ट परादीमधून चेंडू आणू नका हो. टोपलीमधून आणा, डोक्यावर ठेवून. पडला पुढे. एका वेळी एकच. क्या बात है, आज का दिन ही कुछ अलग है. क्या बात है विद्येश जी. स्टॅच्यू थांबा. हा बाबा, हे चेंडू कसे कुठे कधी नेतील. 15 वर्षाचा अनुभव आहे. हा सुरू. स्पर्धक क्रमांक बॅच जरा सरळ करा आपापले. स्पर्धक क्रमांक 41 किती? 90. स्पर्धक क्रमांक 42 90. स्पर्धक क्रमांक 43 90. स्पर्धक क्रमांक 44 100. स्पर्धक क्रमांक 45 100. स्पर्धक क्रमांक 46 70. थांबा 45 100 घेतले ना हो. 100. ओके चला तुम्ही या 6 जणी. तुम्ही तिघांनी पण 90 केले, त्याच्यामुळे इकडची बाटली इकडे मोजली तरी काही प्रॉब्लेम नाही. हां बस. चला रेडी? चला रेडी? बाकीची बकेट बाजूला काढ. किती सोपे खेळ आहेत बघा. किती सोपा करून दिलाय तुम्हाला. दिला ना सोपा करून. हे सगळं संपादक मॅडमांचं काम आहे. आणि ते सोबत बसलेत ना आमचे मार्केटिंग म्हणजे जाहिरात व्यवस्थापक आहेत समीर सावंत, त्यांनी सोपं करून दिलाय तो खेळ. का तर तो तुमचे बघितला आम्ही, डोकीवर तुम्हाला हात लावल्याशिवाय हां म्हणून ते करून दिलंय. रेडी? सरका पाटी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. हिचं नाव काय? हां मेघा. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. खाली पडलेल्या उचलायचे नाही. पिशवीतलेच आणायचे. बच्चे कंपनी पुढे येऊ नका. खाली पडलेला उचललेला धरणार नाही. खाली पडलेला उचललेला धरणार नाही. बच्चे कंपनी तिथेच थांबा, पुढे येऊ नका. क्या बात है. दुर्गा माता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आणि दैनिक कोकण सात आणि कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह प्रस्तुत खेळ पैठणीचा. थांबा. स्टॅच्यू मॅडम थांबा इथं.
चला या आपापल्या जागेवर. भर मेघा ते चेंडू सगळे. ते हो पाटी बिटी आहेत. सगळे भर व्यवस्थित भर पिशवीमध्ये. चला मोजा. स्पर्धक क्रमांक कोण होती इथे? 47 समीर 110. स्पर्धक क्रमांक 47 110. स्पर्धक क्रमांक 48 110. स्पर्धक क्रमांक बॅच जरा सरळ करा मॅडम. स्पर्धक क्रमांक बॅच बघू. स्पर्धक क्रमांक 49 किती? 90. स्पर्धक क्रमांक 50 70. स्पर्धक क्रमांक 51 60. आणि स्पर्धक क्रमांक बॅच 54 असेल बहुतेक. किती? 80. स्पर्धक क्रमांक 54 80. तर खेळ पैठणीचा असाच सुरू राहील. पुढच्या फेरीसाठी मी परत येईन. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच दैनिक कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. पुन्हा एकदा येतोय दुसऱ्या फेरी सोबत. या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये तिसऱ्या फेरीसोबत आम्ही पुन्हा येतोय. अर्थातच स्ट्रॉ माळणे ही फेरी या ठिकाणी सुरू आहे. दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत हा खेळ पैठणीचा प्रायोजक विल्वर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिन. बघूया कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र. तिसरी आणि शेवटची फेरी यामध्ये ठरेल की कोण होणार या वर्षीची या मंडळाची विजेती. बघूया. स्ट्रॉ माळायचे आहेत. एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त स्ट्रॉ माळायचे आहेत. एका स्ट्रॉला आम्ही देणार आज गुण बदलून देणार. एका स्ट्रॉला आम्ही गुण देणार आज 10. जास्तीत जास्त स्ट्रॉ माळा एका मिनिटामध्ये. स्ट्रॉ तुम्हाला संपले तर लगेच ही पुरवणार. ओके नेहा पुरवणार ना? नेहा मेघा पुरवणार ना? यस. ओके ओके ठीक आहे. तर तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारायचा. तुम्ही लक्ष ठेवायचा. मंगलमूर्ती लक्ष ठेवा. 2 माळले काय बोलायचं नाही, काढून टाकायचा. नाही तर तिच्याबरोबर भांडत बसायला परत. शब्बास. ह्याला म्हणतात लक्ष. लक्ष ठेवलेलंच आहे तरी सुरुवातीपासून. तर लक्ष ठेवा मॅडम. एका वेळी एकच माळायचा. परत सांगतो. एका वेळी एकच माळायचा. एका वेळी एकच. म्युझिकवर काय नाही, संगीत खुर्ची आहे ती. टायमिंग माझ्या हातामध्ये आहे. 10 5 0. थांबा. हात सोडा. आणि 5 काढला ना एक्स्ट्रा. आणि चला 5 नंबर ताई आमच्या खूप हुशार आहेत. एवढ्या हुशार आहेत परंतु 5 मागे 5 आहेत राष्ट्रीय. हां सुरू करा मोजायला. मोजा सुरू करा मोजायला. हो काढा हातामध्ये घ्या आणि मोजा. हळूच 2 स्ट्रॉ मारत आहेत. असू दे चालतं. हळूच केलं तर चालतं. दिसता कामा नाही फक्त कोणाला हे लक्षात घ्या. कसं दिसणार नाही, कॅमेरे ऑन आहेत. थांबा हातात ठेवा. गुणसंख्या आपल्या समोर येईल. स्पर्धक क्रमांक 1 किती आहेत? 26. आता एवढंच सांगा. 260. स्पर्धक क्रमांक 12 म्हणजे 26 माळले तिने. एका स्ट्रॉला 10 गुण आहेत.
ओके 26 स्पर्धक क्रमांक 12 29 स्पर्धक क्रमांक 13 26 स्पर्धक क्रमांक 14 15 स्पर्धक क्रमांक 5 22 स्पर्धक क्रमांक 4 किती 15 गुण 4ला 15 स्पर्धक क्रमांक 5 22 स्पर्धक क्रमांक 6 हां 19 19 स्पर्धक क्रमांक 7 20 स्पर्धक क्रमांक 8 11 स्पर्धक क्रमांक 9 14 आणि स्पर्धक क्रमांक 20 स्पर्धक क्रमांक 10 14 बरोबर लिहिले ओके चला आता तुम्ही ते स्ट्रॉ घेऊन खाली बसा तुम्ही यांच्या पाठीमागे उभे राहा आणि त्यांच्यावर राग काढू नका व्यवस्थित मोजा निस्वार्थी हां बसा व्यवस्थित बसा जरा व्यवस्थित व्यवस्थित कसा वाटतोय कार्यक्रम चालू आहे कसा वाटला छान वाटतंय छान वाटतंय कोकण साधने जो हा कार्यक्रम आपल्या वैभववाडी शहरामध्ये घेऊन आला काय सांगाल काय सांगाल या चॅनलबद्दल काय सांगाल या मंडळाबद्दल काय सांगाल ओके आनंद वाटतोय मजा येते आनंद वाटतोय महिलांना चांगलं विरंगुळा आहे कधीतरी ते फास्ट आपलं जीवन असतं त्याच्यामध्ये हा चांगला विरंगुळा आहे आपल्यासाठी ओके म्हणजे चांगलं कार्य आहे शेवट या मंडळाचं ओके रेडी रेडी का काय करायचं माहीत आहे ना तुम्हाला की तुम्हाला पण सांगायला पाहिजे परत ओके चला झाला आंबाडा घालून झाला रेडी का झालं तुमचा टायमिंग सुरू होतोय आत्ता स्टार्ट एका वेळी एकच माळ आयचा 4 नंबर फक्त तुम्ही बघायचं नो लिपिंग एका वेळी एकच एका मिनिटाचा अवधी आहे स्टार्ट झालेला आहे खेळ म्युझिकवर काही नाही आहे हे लक्षात घ्या एका वेळी एकच दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल दोन्ही हाताने माळू नका आणि तुम्ही लक्ष ठेवा बाकी पाठीमागे 20 15 10 5 थांबा हात सोडा हां चला मोजा हसू नका मी कायम किस्सा सांगतो नेहमीच सर्वांनाच माहिती आहे नीट मोजा हातात घ्या काढून आणि मोजा हसू नका हसलात की स्ट्रॉ पडतात हो एकदा असंच झालं सांगतो नंतर काय झालं ते हां बोला स्पर्धक क्रमांक 11 हळू मोजा तिचा एखादा कमी केला ना तर राहिली ती पाठी तिसरी आणि शेवटची फेरी आहे आणि रिझल्ट आपल्या हातामध्ये येईल काही काळजी करू नका टायमिंगमध्ये आम्ही तुम्हाला सोडणार घरी हां किती 34 स्पर्धक क्रमांक 11 34 स्पर्धक क्रमांक 12 27 स्पर्धक क्रमांक 13 49 49 स्पर्धक क्रमांक 14 25 स्पर्धक क्रमांक 15 21 स्पर्धक क्रमांक 16 18 स्पर्धक क्रमांक 17 24 स्पर्धक क्रमांक 18 31 स्पर्धक क्रमांक 19 42 स्पर्धक क्रमांक 20 21 ओके सभी
तर छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा आम्ही येऊ. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा खेळ पैठणीचा वैभववाडी शहरामध्ये रंगतोय. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थ नगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवली. तिसऱ्या फेरीसाठी दुसऱ्या ग्रुप बरोबर अर्थातच तिसऱ्या आणि चौथ्या ग्रुप बरोबर पुन्हा येतोय. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव दुर्गा माता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅमलिन. तुमचा टायमिंग सुरू होईल. ठेवा आता खाली ठेवा. एवढे पुढ्यात घेऊन बसले ते माळणार आहे. ठीक आहे माळा. बेस्ट ऑफ लक. रेडी? खाली ठेवा. हात सोडा. रेडी मॅडम? ताई रेडी? ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळा घ्यायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा पाहिजे तर. एका वेळी एकच माळा घ्यायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा. 1 मिनिटाचा उद्या आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत वैभववाडी शहरामध्ये पोहोचलो आणि झाला एकच धमाका. कारण हा कार्यक्रमच आयोजित आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहतोय हा खेळ पैठणीचा. अर्थातच त्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत कॅमलिन. बघूया बघूया बघूया. हिला घ्या हिला घ्या हिला घ्या पटकन. 20 15 10 5 थांबा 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 थांबा. चला मोजा. हात सोडा मॅडम. एक मिनिट हात सोडा. सपोर्ट घेतला. हात सोडल्यावर जेवढे पकडणार तेवढेच आम्ही मारणार. सोडा हात. मोजा. हा हाताचा मॅडम सपोर्ट घ्यायला सांगितलेला. हात सोडल्यावर जेवढे केसामध्ये अडकणार हे पण बोललेलो ना. सॉरी नाही असू दे. सॉरीचा काही विषय नाही. अगोदरच आम्ही क्लिअर केलेलं आहे. रेडी?
स्पर्धक क्रमांक 21. 21 वा. स्पर्धक क्रमांक 21. 21 गुण. 21ला 21 हा समीर. स्पर्धक क्रमांक 22. 27 गुण. स्पर्धक क्रमांक 23. 38 गुण. स्पर्धक क्रमांक 24. चौकाश मोजा तोपर्यंत. स्पर्धक क्रमांक 25. 24 गुण. स्पर्धक क्रमांक 26. 33 गुण. स्पर्धक क्रमांक 27. 18 गुण. स्पर्धक क्रमांक 28. 38 गुण. स्पर्धक क्रमांक 29. 21 गुण. स्पर्धक क्रमांक 30. 48 गुण. आणि एक राहिली आहे ती म्हणजे स्पर्धक क्रमांक 24. स्पर्धक क्रमांक 24. 29 गुण. तुम्ही पाठी उभे राहा, तुम्ही खाली बसा. चला आई बसता का? बस. ओके चला रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. काय करायचं माहिती आहे ना? पहिलं खाली ठेवायचं. सरका इकडे. पाठी सरका. पाठी सरका. त्याच्यातले तुम्ही थोडे घ्या वडून. थोडे तुम्ही घ्या. घ्या तुम्ही थोडे. घ्या तुम्ही थोडे. 50 इथे कसा का आला? बसा पाठी जाऊन खुर्चीत. बोलवलं तुम्हाला? बसा. घ्या थोडे तुमच्याकडे. तुम्ही घ्या मॅडम थोडे. क्लिअर करा जागा. सरका इकडे. मॅडम सरका इकडे. ओके बस चला रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आत्ता. स्टार्ट. एका वेळी एकच म्हणायचं. विद्येश. एका वेळी एकच. एका वेळी एकच म्हणायचा. लक्ष ठेवा पाठीमागे. दुर्गा माता ग्रुप लक्ष ठेवा. लंबोदर पितांबर लक्ष ठेवा. एका वेळी एकच. वीस 15 10 5 4 3 2 1 0. थांबा. हात सोडा. थांबा. हात सोडा. काढ. चला मोजा. व्यवस्थित मोजा. घाई करू नका. त्यांचा एखादा गुण कमी करा. आजीला काय मिळून दिलंय बघूया. मग अशी किती गुण मिळवून दिले आजीला? किती? 70. खेळ खेळताना कसा वाटला हा? छान वाटला. छान वाटलं. कोकणसाद लाईव्ह आणि या मंडळाने हे आयोजित केला हा जो खेळ आहे पैठणीचा, उत्स्फूर्तपणे सहभाग तुम्ही महिलांनी घेतला. खूप छान सर्वजणी खेळला. असं वाटलं नाही खेळ खेळताना की बाद फेरी व्हायला पाहिजे होती? नाही तसं नाही वाटलं काय. तुमच्यासाठी या संपादक मॅडम वरस्कर मॅडम आणि आमचे जे दुसरे प्रतिनिधी आहेत आमचे समीर सावंत यांनी थोडासा सोपा खेळ करू. काय सांगाल? नाही खेळायला खूप छान वाटला सोपा असल्यामुळे. असं काय. एकालाही आम्ही बाद केलं नाही कोणालाही. सगळ्यांना खेळ खेळ. त्याबद्दल काय सांगाल? धन्यवाद तुमचे. आमचे नव्हे चॅनलचे धन्यवाद. चॅनलचे धन्यवाद आणि या मंडळाचेही धन्यवाद. ओके मोजा. स्पर्धक क्रमांक आजीचा येणार या ठिकाणी 32. किती? 29. स्पर्धक क्रमांक 33 होय ना? 20. स्पर्धक क्रमांक 34. 16. स्पर्धक क्रमांक 35. 27. स्पर्धक क्रमांक 36. 22. स्पर्धक क्रमांक 37. 29. स्पर्धक क्रमांक 38. 27. स्पर्धक क्रमांक 39. 31 आणि स्पर्धक क्रमांक 40. 37. वा
ठेवा इथे स्ट्रॉ सगळे. आणि चला शेवटचा ग्रुप बसा. बसा की हो बसा तुम्ही सुरू करा. बसा बसा पटापट बसा. तुम्ही याच्या पाठीमागे उभे राहा. सगळं आताचा ग्रुप होता तो. यांच्या पाठी उभे राहा. बसा सरकून सरकून बसा. अंबाबाई ग्रुप बसा. तुमचा टायमिंग सुरू होईल. बसा की. अंबाबाई ग्रुप तुमचा टायमिंग सुरू आहे. स्ट्रॉ घ्या आपापले. जरा शांतता राखा. जरा शांतता राखा. अतिशय महत्त्वाचा राऊंड आहे. रिझल्ट काही वेळातच तुमच्या समोर येईल. हा राऊंड झाल्यानंतर कोणाच्या घरामध्ये गेलं हे महाराष्ट्राचं महावस्त्र. या वर्षीची महापैठणी विजेती कोण ठरली अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा. हा खेळ पैठणीचा स्ट्रॉ माने हा राऊंड सुरू आहे. शेवटच्या ग्रुपच्या समवेत बघूया काय होतंय काय घडतंय. मला सुद्धा काय माहिती नाही कारण एवढ्या छान खेळल्या आहेत सगळ्या आमच्या लाडक्या महिला भगिनी. एवढ्या चांगल्या खेळल्या आहेत. कदाचित रिझल्ट काढायला पण थोडासा प्रॉब्लेम होईल असं मला वाटतं. म्हणजे घासाघासी होईल. टाय होईल कुठेतरी. काल दोडामार्गमध्ये जी टाय झाली ना भूतो ना भविष्यते अशी टाय होईल का पाहावं लागेल. हा तुम्ही सांगा ना त्यांना. तुम्ही नाही सांगू शकत. हा माईकवर सांगतोय. माईकवर आज सांगा. जरा सरका तिकडे जा साईडला. ओके ओके. तुमचं माहेर कुठलं. माहेर कोल्हापूर. हा त्या भाषेत सांगा जरा. हो सरका की तिकडे जरा. सरका की. हां रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. जरा मॅडम पाठी बसा. त्याच खुर्चीत बसा. पाठी बसा. सरकताय. रेडी रेडी. ठेवा खाली. नंतर घ्या की. ठेवा ना. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच माळतात का लक्ष ठेवायचा तुम्ही. पाठीमागे एका वेळी एकच माळतात का लक्ष ठेवा. बाकी महिला कंपनी पाठी राहा. बच्चे कंपनी चला पाठी. एका वेळी एकच. एका वेळी एकच घ्यायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. मी सांगितलेलं होतं दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. कशा रीतीने घ्यायचा तो तुम्ही ठरव. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्या. मी बोललोय तुम्हाला. ते बघा काढणार पाठवून ताई. काळजी करू नका. ते बघा तयार आहेत. ते रेडी आहे. आमचे ते परीक्षक कसले आहेत ते बघा. माला रे माला 2 हाताने स्ट्रॉ की काढलाच म्हणून जमला. त्या जिंकायला देणार आहे ना. त्या दबा धरूनच बसलेल्या आहेत. कधी 2 माळे त्याने मी काढून टाकते. दहा 5 0. थांबा थांबा म्हटल्या. तुम्ही मला ते पाठवून काढून टाकणार. मला काही माहिती नाही. हां चला सुरू करा. मोजायला तुम्ही ताई म्हणत होता ना ते साधी गोष्ट नाही. ते माळून मोकळे झाली आहेत ती त्यांना माळायला देणार आहेत 2-2. हां अशा रीतीने ग्रुप आम्ही का उभे करतो माहीत आहे. गरजच पडत नाही पाठी होऊन बघायची. ती काढणारच. हां रेडी. किती. स्पर्धक क्रमांक 41 15. स्पर्धक क्रमांक 42 चौकाश मत. हळू मोजा. हळू मोजा. घाई नाही. एकही कमी होता कामा नाही. हां आणि हे 2 तुमचं सांगा मत. ओके. स्पर्धक क्रमांक 42 किती. 35 गुण. स्पर्धक क्रमांक 43 44 गुण. स्पर्धक क्रमांक 44 23 गुण. स्पर्धक क्रमांक 45 27 गुण. स्पर्धक क्रमांक 46 17 गुण. स्पर्धक क्रमांक 47 21 गुण. स्पर्धक क्रमांक स्पर्धक क्रमांक 47 23 गुण. स्पर्धक क्रमांक 48 20 गुण. बॅच. स्पर्धक क्रमांक 49 19 गुण. स्पर्धक क्रमांक 50 29 गुण. स्पर्धक क्रमांक 51
30 गुण आणि स्पर्धक क्रमांक 54. हा किती 44. 44. मराठीत बोलत होत्या 44, नंतर त्यांनी बदललं आणि इंग्लिश बोलायला सुरू केली. तर आपण कुठेही जाऊ नका, थोड्याच वेळात रिझल्ट आपल्या समोर येईल आणि सुरू होईल पारितोषिक वितरण सोहळा. अर्थातच आपण पाहतोय कोकणचं नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा. अर्थातच याला सौजन्य आहे, आपले प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. काही वेळातच आम्ही पुन्हा येऊ, तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली.
संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 91 75 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 88 50 14 11 67.
कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प.
आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 712 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 712वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा मी एकदा या ठिकाणी मैदानामध्ये येतोय. या मंचावरती अर्थातच देवीच्या प्रांगणामध्ये येतोय. दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे काही वेळेचं त्या ठिकाणी पारितोषिक वितरण आम्ही समारंभ संपन्न करतोय. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रायोजक होते विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक होते कॅम्लिन. अतिशय
वैभववाडी शहरामध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत वैभववाडी शहरामध्ये येऊन पोहोचलो. रौप्य महोत्सव साजरा करतात. आता पातारे सर बोलले रौप्य महोत्सव म्हणजे 25वा वर्ष साजरं केलं जातो आणि देवीच्या समोर जो निर्णय होता तो अटळ होता. मी माझ्या लाडक्या वहिनींना विचारेल एकदा पुन्हा, कसा वाटला कार्यक्रम? जरा जोरात सांगायचंय कॅमेरा ऑन. हा कसा वाटला कार्यक्रम? वा, बात फेरी खेळवली गेली का? सगळ्यांना सगळे खेळ आवडले? गुण होते ते तुमची जी एक उक्ती आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, याप्रमाणेच तुम्ही गुण मिळवले. ओके, कुठली तुमचं ऑब्जेक्शन म्हणजे तक्रार काही? जरा जोरात. हा, तर सर्वांना खेळायला दिलं. आमचे संपादक मॅडम परस्कर मॅडम आणि आमचे सन्माननीय जाहिरात व्यवस्थापक समीर सावंत आणि संपूर्ण कोकण सात लाईव्हची ही टीम अत्यंत सोपे खेळ तुम्हाला करून दिले. आणि शेवट, काल जसं दोडामार्गमध्ये कार्यक्रम रंगला तसाच आज वैभववाडी शहरामध्ये रंगला आणि अत्यंत चुरशीची लढत झाली. मी विनंती करतो, स्पर्धक क्रमांक 28 आणि स्पर्धक क्रमांक 30 आपण पुढे यायचं आहे. नीट लक्ष द्या. स्पर्धक क्रमांक 28 आणि स्पर्धक क्रमांक 30 आपण पुढे यायचा. प्रशस्तीपत्र कोणाकडे तरी देऊन या तोपर्यंत. तुमची मैत्रीण आली आहे ना? तुमची चप्पल काढा. ओके, चला थांबा थांबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही इथे हो ताई, तुम्ही तिथे थांबा. तिथे तिथे पाठी राहा. तुम्ही बाकीचे पाठी राहा. बस बस असेच राहा, हलू नका. ओके, नाचायचं आहे. दुर्गा मातेच्या समोर तुमचा निर्णय कशासाठी होणार, काय होणार आहे तुम्हाला नंतर सांगू. दुर्गा मातेच्या समोर तुमचा निर्णय होणार आहे. दोघांचे समान गुण झालेले आहेत. किती ते पण मी भक्ती सुधारणात सांगणार. ही आवडती पत्रावळ आहे, संगीत खुर्ची नाही आहे. 5 पत्रावळीपैकी एका पत्रावळीमध्ये जाऊन उभं राहायचं. नाचायचं, नाही नाचला तर 0 गुण, नाचलं कंपल्सरी आहे. विद्येश म्युझिक लावेल. संगीत खुर्ची नाही आहे. म्युझिक थांबला की जाऊन उभं राहायचंय. तुम्ही एका पत्रावळीमध्ये कुठल्या तरी, तुम्ही कुठल्या तरी एका पत्रावळी. ओके, कळलं? कळलं का? ओके, नाचणार ना? दे म्युझिक विद्येश. आधी नाचायचं मग पत्रावळीमध्ये. हा, नाचा. जोरात नाचलं पाहिजे, नाही तर 0 गुण. स्वतंत्र नाचा. हे काय गरबा आहे? नाचा. शाबास. नाचलाच नाही तर अगोदरच बाद ठरवण्यात येणार. नाचा नाचा. हे काही नाही, हे नाही, चुकीचं आहे. शाबास. सांगणार मी सगळं. नाचा. हा, आता नाचा. बरोबर विद्येश. हा हा, जोरात नाचा. वैभववाडी शहरामध्ये खेळ रंगला पैठणीचा. अट्टातटीची लढत झाली. ओके, चौकात घाई नाही. आपल्या आवडत्या पत्रावळीमध्ये जाऊन उभं राहायचं. कुठल्या पण एक. वा वा वा. चला आता हातामध्ये घ्या आणि समोर दाखवा कॅमेऱ्याकडे. उलटी करा. त्याच्या खाली काहीतरी दडलंय, उलटी करा. उलटी. आधी इकडे दाखवा, मग त्यांना दाखवा. 420 आणि सरळ करा. 407. समीर 420. स्पर्धक क्रमांक 28 420 आणि स्पर्धक क्रमांक 30 407. ओके, धन्यवाद. थांबा तुम्ही. काही वेळातच पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होईल. हे का केलं ते आम्ही सांगतो.
सांगणार. शेवट तुम्ही तुमच्याच खेळाने तुमच्या हाताने गुण आणले, बरोबर ना? 3 पारितोषिक कोणी नाराज होऊ नका, मी पहिलंच सांगतो. कारण 100 स्पर्धक असतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा एक कोणतरी जिंकते. आणि हे जो कार्यक्रम आहे खेळ पैठणीचा, हा स्पर्धामधून कधी खेळायचा नसतो, एक विरंगुळा म्हणून खेळायचा असतो. काही ठिकाणी एकच पारितोषिक असतं, आमच्याकडे 3-3 पारितोषिक आहे या मंडळाच्या वतीने आणि कोकण साधलाय. प्रायोजक कोण आहे? विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलेस. तर काही वेळातच पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होईल. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित खेळ पैठणीचा. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कोकणात छोट्याशा विश्रांतीनंतर परत येतो. अर्थातच पारितोषिक समारंभासाठी या मंचावरून जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कोकण 7 लाईव्ह आणि या मंडळासाठी. जरा जोरदार टाळ्या पाठीमागेपर्यंत, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वा, तर हा कार्यक्रम होता कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सार्वजनिक नवरात्र उत्सव दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळ वैभववाडी आयोजित हा खेळ पैठणीचा. तर कोण ठरलं विजेती, काय झालं, पुढे कसं झालं, सगळं मी सांगणार. परंतु तोपर्यंत या कार्यक्रमाचं प्रास्ताविकासाठी मी विनंती करतो आमच्या कोकण 7 लाईव्ह चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडम यांच्याकडे माईक सुपूर्द करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि आत्ताच ज्या ज्येष्ठ मंडळींचा सत्कार करण्यात आला त्या सर्वांना मी नमन करते. 25 वर्ष या मंडळाने पूर्ण केलेले आहेत आज आणि आमचं भाग्य आहे की या 25व्या वर्षामध्ये हा खेळ पैठणीचा कार्यक्रम तुमच्या या दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळाच्या या व्यासपीठावरती आम्हाला साजरा करायला मिळतोय, आम्हाला घ्यायला मिळाला, हे आमचं सौभाग्य आहे. पाठीमागे दुर्गामाता आहे, दुर्गामातेचा आशीर्वाद तर सगळ्यांना आहेच आणि किंबहुना म्हणूनच ही 25 यशस्वी वर्ष या मंडळाने पूर्ण केलेली आहेत. आणि हा जो रौप्य महोत्सवी कार्यक्रम आहे तो जेव्हा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमापर्यंत जाईल त्यावेळेस या मंडळाचं स्वरूप हे इतकं भव्य दिव्य असेल की हा रंगमंच नाही, हा परिसर त्या गर्दीला कदाचित कमी पडेल अशी परिस्थिती 50व्या वर्षी असेल अशी मी दुर्गामातेकडे प्रार्थना करते. जेव्हा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 यांच्या वतीने कार्यक्रम घेण्याचा नवरात्रोत्सवामध्ये कुठला कार्यक्रम घ्यायचा याचा जेव्हा विचार केला गेला त्यावेळेस खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घ्यायचा असं सर्वांमध्ये आमच्या सगळ्या टीमच्या वतीने ठरलं गेलं. कारण खेळ पैठणीचा हा कार्यक्रम असा आहे की जो सर्व महिलांना अत्यंत हलक्या फुलक्या रीतीने त्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतो. इतर अनेक कार्यक्रम असतात, बौद्धिक असतात किंवा काही खेळाचे असतात, सर्वच महिला भगिनींना त्याच्यामध्ये सहभागी होता येत नाही. आता सुद्धा आमच्या एक आजी होत्या इथे बसलेल्या की ज्यांना धावण्याच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यामुळे त्या सहभागी होऊ शकल्या नाहीत, परंतु आपण त्यांना रनर दिलेला होता.
परंतु अत्यंत हलक्या फुलक्या स्वरूपामध्ये या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन आमचे लाडके भाऊजी बाळू वालावलकर यांनी अत्यंत सुंदर रीतीने हा कार्यक्रम कंडक्ट केला आणि सर्वच वहिनींना त्यांनी आपल्या वाक्चातुर्याने खुश केलेलं आहे. किंबहुना याच्या पुढे देखील आमचे प्रत्येक जिल्ह्यातल्या आपल्या तालुक्यांमध्ये कार्यक्रम होणार आहेत आणि विशेष करून मला असं सांगावंसं वाटतं की वैभववाडीच्या ह्या दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये आजचा जो कार्यक्रम झाला तो गेल्या 2-3 कार्यक्रमांच्या पेक्षा खूप सुंदर आणि छान होता. इथला जो क्राऊड आहे तो खूप छान आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमच्या या सगळ्या मंडळाच्या सगळ्या कार्यकारिणीचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभार मानते. या कार्यक्रमासाठी सहभागी सर्व माता भगिनींचे देखील मी आभार मानते आणि असाच उत्साह असाच जोश तुमच्यामध्ये सातत्याने राहू दे आणि हा स्त्री शक्तीचा जागर ही ऊर्जा अशीच वैभववाडीचा नामोल्लेख उंचावत जाऊ देत अशी दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करते. थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वरस्कर मॅडमांसाठी. किती सोपे सोपे खेळ करून दिले ना. टोपलीवरचा हात त्यांच्या लक्षात आला लगेच. टोपली डोक्यावर राहत नाही, त्यांनी लगेच सोपी करून दिली हात धरावं म्हणून. तर यानंतर मी विनंती करेन या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय पाताडे सर आपल्याला आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करा. सन्माननीय पाताडे सर. नमस्कार. सुंदर रमणीय अशी आजची संध्याकाळ आपल्या सर्वांच्या साक्षीनं अतिव गोड झाल्याचा भास प्रत्येकाला होत असावा. नवरात्र उत्सव 2023च्या निमित्तानं संपूर्ण जिल्हाभर माझ्या भगिनीवृंदांसाठी स्त्रीशक्तीचा जागर घेत दैनिक कोकण साथ आणि कोकण लाईव्हच्या माध्यमातून स्त्रीशक्तीचा जो शोध घेण्याचा स्तुत्य असा प्रयत्न देवयानी मॅडमच्या संकल्पनेतून आणि संपूर्ण टीमच्या संकल्पनेतून जो आज जिल्हाभर प्रवास सुरू आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मंडळाच्या वतीनं तमाम वैभवडीकरांच्या वतीनं मी आपलं अभिनंदन करतो आणि पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतोय. मित्रांनो, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात प्रत्येकाला कुठं ना कुठं केव्हा ना केव्हा कशाशी स्पर्धा करावी लागते. मग या स्पर्धेच्या युगामध्ये स्पर्धक बनणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आज पैठणी 3 भगिनी जिंकणार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं जेव्हा 47 भगिनी यामध्ये सहभागी झाल्या आणि खास करून 75 वर्षाची आमची काकी त्यात सहभागी होते, हाच या उत्सवाचा आणि या कार्यक्रमाचा मानबिंदू मला वाटतो. मनमुनात आनंद लुटणे, आपल्यात असलेले कलागुण निर्भीडपणे सादर करणे, एक स्त्रीशक्तीचा वेगळा वेध कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून घेतला गेला आहे. निश्चित हा स्तुत्य उपक्रम आहे. मला मॅडम सांगायला आनंद वाटेल की लास्ट इयरला सुद्धा आपल्या कोकण साथच्या टीमनं हा उत्सव इथं घेतला होता खेळ पैठणीचा. हे 2रं वर्ष आहे. निश्चित हॅट्रिक ह्यांच्या कार्यक्रमाची होईल अशी एक इच्छा आज दुर्गेचरणी मी व्यक्त करतो. जे स्पर्धक विजयी होणार आहेत त्यांचं तर कौतुक आहेच, परंतु जे विजयी होणार नाही आहेत, हातात छानसं सर्टिफिकेट ज्यांनी घेतलं आहे त्यांनाही मी वंदन करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन मला वाटतं 15 ते 20 स्पर्धक तयार झाले, त्यांनाही मी धन्यवाद देईन. मंडळाच्या सर्व कार्यकारिणीचे मी आभार मानेन की त्यांच्या सहयोगातून हा सुंदर असा कार्यक्रम संपन्न होतोय. खास करून आमच्या आधारस्तंभ असणारे ही जी मान्यवर मंडळी, त्यांचा सत्कारसुद्धा ह्या कोकण लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला करायला मिळाला आहे, ह्याचाही आम्हाला आनंद वाटतोय. निश्चित सर्वांना मी निरामय आरोग्य प्राप्त हो अशी दुर्गेचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद. जोरदार टाळ्या पाताडे सरांसाठी झाल्या पाहिजेत. या ठिकाणी मी पारितोषिक वितरण समारंभ सुरू करतोय. सर्वांनी खूप छान खेळ खेळलात. तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सद्गुरू वामनराव पै यांचं हे वाक्य आहे. स्वतःच्या हातानेच आपलं नशीब राहायचं असतं. कोण नाराज होऊ नका. 2004 साली अशाच एका कार्यक्रमाची स्थापना झाली आणि बघता बघता हा कार्यक्रम गल्लोगल्ली पोचला. तर असाच हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आम्ही तुमच्या शहरामध्ये घेऊन आलो. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करता करता आणि 3य क्रमांकासाठी मी मगाही सांगत होतो, परंतु ते पारितोषिक वितरण समारंभामध्ये सांगितलं पाहिजे म्हणून 3य क्रमांकासाठी अत्यंत अटातटीची लढत झाली आणि या अटातटीच्या लढतीमध्ये स्पर्धक क्रमांक 30 नलिनी पंचाळ या विजेत्या झालेल्या आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे 3य क्रमांकासाठी. या व्यासपीठावर यावं. थर्ड मी विनंती करेन सन्माननीय गंगाधर केळकर, आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनचे मालक सन्माननीय गंगाधर केळकर, आपल्याला विनंती राहील आणि आजचे आमचे जाहिरातदार आहेत, सौजन्य त्यांचा आहे ॲडसाठी, ते आमचे गंगाधर केळकर आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन ते हे मालक आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या का कमी पडत आहेत?
नलिनी पंचाळ मॅडमांसाठी जोरदार टाळ्या. तृतीय क्रमांकावर राहिली. नशिबाच्या खेळामध्ये 407 गुण मिळवले. 407. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. 3 लाखाहून अधिक सबस्क्रायबर. फेसबुकचे जवळपास 1.5 लाखाहून अधिक सबस्क्रायबर. जवळपास कोणीही नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा हा चॅनल आमचे लाडके प्रेमी जे रसिक आहेत ते ऑन करून हा कार्यक्रम पाहत असतात. असा कोकण 7 लाईव्ह कोकणचा नंबर 1 महा चॅनल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर पुढे उभे राहा. पुढे उभे राहा. द्वितीय क्रमांकावर राहिली. अर्थातच सर्वांनाच माहिती आहे तिची गुणसंख्या पण सुंदर होती. 420. 420. जोरदार टाळ्याने स्वागत करूया स्पर्धक क्रमांक 28. मी विनंती करेन सन्माननीय या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पाताडे आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. आणि हे पारितोषिक जात आहे धनश्री पडवळ. हे तिन्ही पैठणींचे जे प्रायोजक होते, सौजन्य होतं विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक होते कॅमलिन. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 या पेजला लाईक करायला विसरू नका. उद्या सुद्धा अशाच एका तालुक्यामध्ये आम्ही जातोय. संपूर्ण नवरात्री उत्सव हा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आम्ही फिरतोय. आपल्या सुद्धा गावी येणार. उत्स्फूर्तपणे सहभागी घ्या. कोणालाही आम्ही बाद करत नाही, बाद फेरीच खेळवत नाही. अशा रीतीने आम्ही गेम खेळतो. प्रत्येक महिला भगिनीला काही जणांना वाटत असतं की मला हा गेम खेळता आला असता, परे रे मी पहिल्याच फेरीमध्ये बाद झाले, असं वाटायला नको. म्हणून आम्ही बाद फेरीच घेत नाही. सगळ्या फेऱ्या सगळ्या खेळायला देतो. आणि प्रथम क्रमांकाची विजेती ठरली, जिला मिळणार आहे विल्बर प्रॉपर्टी, ज्यांना मिळणार आहे पैठणी. अर्थातच विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिनच्या वतीनं. आणि हे पारितोषिक घोषित करण्याच्या अगोदर मी विनंती करतो धनश्री पडवळ आपल्याला त्यांना मनोगत व्यक्त करायचं आहे. ॲक्च्युली मी एकतर भाग घेत नव्हती, तरी मला पाताडे सरांनी जास्त आग्रह केला म्हणून घेतला आणि त्यांचे मी आभार मानते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटतं त्यांच्यापेक्षा पाताडे सरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि प्रथम क्रमांकाला राहिली. मी विनंती करेन कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह च्या आमच्या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडमांना. त्यांनी तुम्हाला सगळे गेम सगळे खेळ सोपे सोपे करून दिले. ॲक्च्युली एवढा टायमिंग घ्यायचा नसतो तरीसुद्धा तो घ्यायला लावला. सोबत आमचे जाहिरात व्यवस्थापक समीर सावंत यांनी सुद्धा पूर्णपणे गेमला मॅनेज केलं. मी विनंती करेन प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपल्या शुभ हस्ते प्रदान करावं. आणि प्रथम क्रमांक ठरली आहे कोण? आत्मविश्वास पाहिजे मी ठरली म्हणून. कोण? बोला एकदा. कॉन्फिडन्स नाही आहे. ठीक आहे, मी म्हणायला शिका म्हणजे नक्कीच आपण पुढे जातो. प्रथम क्रमांकाची विजेती ठरली. एका गुणाने निसट्टा विजय मिळवत 149. कोण? ज्यांना मिळणार आहे विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिन कडून एक ही महापैठणी. आमच्या सुमेधाताई पातारे मॅडम सुद्धा आहे, नाव घ्यायचं राहिलं, हसतायत त्या. कोण? शरीफा गाजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक वेगळा निर्णय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. म्युझिक दे. मी विनंती करेन या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडमांना आणि सर्व मान्यवरांना. शरीफा काझी ह्या प्रथम क्रमांकाच्या विजेत्या ठरला. कोकण 7 महाराष्ट्राचा नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्हला आणि दैनिक कोकण 7 पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा. उद्या परवा
दसऱ्यापर्यंत, विजयादशमीपर्यंत आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार, आपल्या घरापर्यंत पोहोचणार, आपल्या तालुक्यामध्ये पोहोचणार, आपल्या गावामध्ये पोहोचणार आणि खेळणार हा खेळ पैठणीचा बाद फेरी न खेळता. हे खूप महत्वाचं आणि म्हणून पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद. थांबा जाऊ नका, थांबा जाऊ नका, आणि काय मोठं अजून आहे, थांबा थांबा जाऊ नका. समीर हो थांबा जाऊ नका, अजून एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. काय असेल सांगतो. आमचे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह ते आमचे वैभववाडी प्रतिनिधी सन्माननीय श्रीधर साळुंके सरांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही एवढ्या लांबून आलात म्हटल्यानंतर साळुंके सरांची एक जबाबदारी राहते, ते ती पूर्ण करतात, म्हणून जरा थांबा. मी विनंती करतो सन्माननीय साळुंके सर आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आभार प्रदर्शन करा. नमस्कार. आज कोकणचा महा चॅनल कोकण साद लाईव्ह दैनिक कोकण साद आयोजित विल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिन यांच्या संयुक्त विद्यमाने आज खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि या कार्यक्रमासाठी आपण वैभववाडी तालुक्यातल्या सर्व महिला मंडळी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने दैनिकाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम या मंडपात सलग दुसऱ्या वर्षी आम्ही घेतो आहे, त्याबद्दल या मंडळाचे सर्व सदस्य असतील, अध्यक्ष असतील यांचे आभार. खास करून पाताडे सर यांचे आभार की अगदी गेल्या वर्षी आम्हाला शेवटच्या क्षणात हा कार्यक्रम इथे करण्याची संधी दिली. यावर्षी आम्ही अगदी चांगल्या तयारी करून इथे आलो होतो आणि तुम्ही सर्वांनी साथ चांगल्या पद्धतीने दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. खास करून सर्व दुर्गा उत्सव मंडळाची सर्व सदस्य, मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी चांगलं सहकार्य केलं, त्या सर्वांचे आमच्या चॅनलमार्फत आभार. आपण सर्वांनी सहभाग घेतलात याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि असंच आमच्या चॅनलवरती दैनिक कोकण सादवरती प्रेम करत राहा. धन्यवाद. धन्यवाद साळुंके सर. साईल धन्यवाद साळुंके सर. सर्वांनी बॅच देऊन जायचे ना, बॅच जमा करा. बॅच आपापले बॅच जे आहेत ते समीर सावंत यांच्याकडे जमा करायचे. जाहिरात व्यवस्थापक समीर सावंत यांच्याकडे जमा करायचे. तर मी बाळू ओलालकर आपलं अगदी मनापासून स्वागत करतो. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि दैनिक कोकण साद प्रस्तुत हा खेळ पैठणीचा. उद्या सुद्धा आम्ही अशाच एका तालुक्यामध्ये जाणार आहोत, त्या ठिकाणी सुद्धा खेळ पैठणीचा होईल. अर्थातच उद्या नाटळगावी आम्ही असणार आहोत आणि त्या ठिकाणी हा खेळ पैठणीचा त्या ठिकाणी संपन्न होईल. तर उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि सायंकाळी ठीक 4 वाजता हा नाटळगावामध्ये कार्यक्रम होतोय. तर प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. बाद फेरी होणार नाही आहे, खूप मजा येईल, खूप धमाल येईल. सोपे खेळ आणि जर तुम्हाला कठीण वाटले तर आणि सोपे खेळ आम्ही करून देणार. अशा रीतीने कार्यक्रम होणार, कारण हा जागर आहे अंबे मातेचा, हा जागर आहे स्त्री शक्तीचा, हा जागर आहे स्त्रीला कलागुणांना वाव मिळवून देण्याचा. आणि म्हणूनच आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44.